जळगाव जामोद तालुक्यात 1 जून रोजी आलेल्या वादळी वाऱ्यामुळे केळी, संत्रा आणि आंबा यासह विविध पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ आर्थिक मदत मिळावी यासाठी वंचित बहुजन आघाडीनं तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलं। मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला। अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय। केळी, संत्रा आणि आंब्याच्या बागा भुईसपाट झाल्या आहेत। या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरली आहे। याच संदर्भात जळगाव जामोदचे तहसीलदार यांच्या मार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं। या निवेदनात प्रामुख्यानं नुकसानग्रस्त भागाचे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे।